ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. एकीकडे स्वपक्षातूनच अडचणीत आलेल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना भाजपा नेते तथा माजी खासदार निलेश राणे यांनी जोरदार टोला लगावलाय. पक्ष चालवणं उद्धव ठाकरेंचं काम नाही, मातोश्री 11 IPL टीम बनवा असं ट्विट त्यांनी केलंय. निलेश राणे आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, शिवसेनेचे 11-12 आमदार शिवसेनेसोबत राहतील अशी परिस्थिती आहे. पक्ष चालवणं उद्धव ठाकरेंचं काम नाही, हे 11-12 घेऊन IPL टीमसाठी तयार करा, मातोश्री 11 बनवा. सध्या स्वपक्षातील बंडखोरीमुळे अडचणीत आलेल्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना हा जोरदार टोला मानला जातोय. जवळपास 75% आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत असल्यानं सध्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असताना हा टोला जोरदार लागणार आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.